Hello friends and welcome back. This is Dr. Ganadhan Pawar. I welcome you all for one more video on MCQ questions or MCQs of business communication paper 1. As we are going through different types of MCQ questions on business communication paper 1. As we know that tomorrow onwards we are starting our examination and those are final examination. So before going for final examination, I thought why don't I provide some MCQs for practice purpose, and this is what these practice questions are or practice MCQs are made, and these MCQs are given through these videos. So I request you all to watch these videos till end and get benefited from these MCQs. मित्रांनो आपणास माहितीच आहे की उद्यापासून तुमच्या फायनल एग्जामिनेशन सुरू होत आहे आणि उद्या तुमच्या बिझनेस कम्युनिकेशन पेपर 1 या विषयाची एमसीक्यू आहे. मित्रांनो याच धर्तीवर मी काय बिझनेस कम्युनिकेशनचा जो चौथा टॉपिक आहे सॉफ्ट स्किल्स आणि जॉब ॲप्लिकेशन लेटर यावरती 20 एमसीक्यूज बनवलेले आहेत. अशा प्रकारचे आपण 5 व्हिडिओ बघतोय, हा 5वा व्हिडिओ आहे आणि या माध्यमातून मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी काही एमसीक्यू क्वेश्चन देत आहे. मला आशा आहे की हे क्वेश्चन्स तुम्हाला आवडतील आणि या क्वेश्चनचा तुम्हाला नक्कीच तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होईल. मित्रांनो आपण सुरू करूयात हा व्हिडिओ, जो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. माझी सर्वांना विनंती आहे, जे कोणी माझ्या या चॅनलवरती नवीन आहेत, कोणी अजून माझं हे चॅनल ज्या लोकांनी कोणी माझं हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही माझं हे चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच जो इथं बेल आयकॉन दिसतोय तोसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपोआप मिळत राहतील. मित्रांनो सुरू करूयात हा व्हिडिओ. ज्याच वेळेला घालवता सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आय रिक्वेस्ट यू ऑल टू वॉच दिस व्हिडिओ टिल एंड अँड ऑल्सो सबस्क्राईब माय चॅनल इफ यू आर न्यू ऑन द चॅनल. ऑल्सो प्रेस द बेल आयकॉन सो दॅट यू विल गेट दिस काइंड ऑफ व्हिडिओज इन फ्युचर. बघूयात आपण सुरू करूयात. पहिला जो क्वेश्चन आहे तो असा आहे, डॅश मीन्स डिस्कशन अमंग अ ग्रुप ऑफ पीपल. कशाला आपण लोकांमधील डिस्कशन एखाद्या ग्रुपच्या ग्रुपमधील एखाद्या लोकांच्या ग्रुपच्या डिस्कशन म्हणू शकतो. द ऑप्शन्स आर इंटरव्ह्यू, ग्रुप डिस्कशन, स्पीकिंग अँड ग्रूमिंग. अँड द करेक्ट ऑप्शन फॉर दिस क्वेश्चन नंबर 1 इज ग्रुप डिस्कशन. तसंच दुसरा प्रश्न बघूयात. वी आर गोइंग टू सी द सेकंड क्वेश्चन. डॅश इज अ प्रोसेस वेअर एक्सचेंज ऑफ आयडियाज अँड ओपिनियन्स आर डिबेटेड अपॉन. अशी कोणती प्रोसेस जिथं तुमच्या आयडियाज ओपिनियन त्याच्यावरती डिबेट होऊ शकतो. And the options are interview, group discussion, speaking, grooming. And the correct option for this question number 2 is group discussion. Question number 3. Polite and lucid language is used in dash. Polite and lucid language kashamadhye vaparli jate. And the options are group discussion. The correct option is, options are interview, group discussion, speaking and grooming. And the correct option for this question number 3 is group discussion. पुढचा क्वेश्चन बघूयात. डॅश इज इम्पॉर्टंट पार्ट ऑफ GD. GDचा इम्पॉर्टंट पार्ट कोणता आहे? इनिशिएशन, लीड, स्पीकिंग, डिबेट. यापैकी GDचा इम्पॉर्टंट पार्ट कुठला आहे? तर इम्पॉर्टंट पार्ट आहे इनिशिएशन. इनिशिएटिव्ह घ्यायचा असतो त्याला आपण इनिशिएशन म्हणतो. क्वेश्चन नंबर 5. डॅश इज अ वे ऑफ प्रेझेंटिंग. डॅश इज अ वे ऑफ प्रेझेंटिंग. प्रेझेंटिंगचा मार्ग कुठला आहे? And the options are speaking, listening, debate, oral presentation. And the correct option for this question number 5 is oral presentation. Question number 6 bagayat apan. A strong oral presentation begins with sound dash. Sound dash. And the options are speaking, listening, research, presentation. And the correct option for question number 6 is research. Question number 7. Dash are an essential part of an oral presentation. Dash are an essential part of an oral presentation. Oral presentation cha sarvat mahatvacha ghatak konta ahe? Visual aids, listening, research, presentation. And the correct option for this question number 7 is visual aids. Question number 8. Which one is not a common problem in oral presentation? ओरल प्रेझेंटेशनच्या कॉमन प्रॉब्लेममधून कुठला प्रॉब्लेम हा कॉमन नाही? ऑप्शन्स आर फिअर, पब्लिक फिअर, रिसर्च, लो टोन, लेंदी प्रेझेंटेशन. अँड द करेक्ट ऑप्शन इज रिसर्च. क्वेश्चन नंबर 9.
Dash is one of the important solution to overcome problems with oral presentation. Oral presentation या प्रक्रियेतील problem presentation कुठलं solution आहे? Practicing, research, lengthy presentation, debate. And the correct option is practicing. Practice केली पाहिजे. Question number 10. Dash is oblique are the important solutions to overcome problems with oral presentation. यापैकी कोणतं किंवा कोणते महत्त्वाचे घटक आहेत जे आपण ओरल प्रॉब्लेमचं सोल्युशन शोधू शकतो. प्रॅक्टिसिंग, प्रॉपर ड्रेसिंग, राईट लँग्वेज, ऑल ऑफ द अबव. अँड द करेक्ट ऑप्शन इज ऑल ऑफ द अबव. क्वेश्चन नंबर 11. अन ॲप्लिकेशन लेटर शुड बी देअर. अन ॲप्लिकेशन लेटर विच इज रिटन फॉर द पर्पज ऑफ जॉब इज कॉल्ड ॲज. अँड ऑप्शन्स आर जॉब ॲप्लिकेशन लेटर, सेल्स लेटर, ऑर्डर लेटर, ऑल ऑफ द अबव. And the correct option is job application letter. Question number 12. A application letter is also called as. An application letter is also called as sales letter, order letter, cover letter, all of the above. And the correct option is cover letter. Question number 13. There are dash types of job application letters. There are dash types of job application letters. 2, 3, 4, all of the above. And the correct option is 2. दोन प्रकारचे जॉब ॲप्लिकेशन लेटर्स आपण लिहित असतो. द जॉब ॲप्लिकेशन लेटर विच इज रिटन ॲज अ रिस्पॉन्स टू द ॲडवर्टाइजमेंट ऑफ अन ऑर्गनायझेशन इज कॉल्ड ॲज. जे ॲप्लिकेशन लेटर आपण एखाद्या ॲडवर्टाईज ऑर्गनायझेशनच्या ॲडला रिस्पॉन्स म्हणून लिहितो त्याला काय म्हणतात. द ऑप्शन्स आर सॉलिसिटेड, अनसॉलिसिटेड, बोथ, ऑल ऑफ द अबव. अँड द करेक्ट ऑप्शन फॉर दिस इज सॉलिसिटेड. Question number 14. The job application letter which is written without an advertisement for of an organization is called as. Options are je patra apan advertisement nastana ekada organization la lito kiwa advertisement publish kelil nasta tari lit asto the organization la tela kay mhantat solicited, unsolicited, both or all of the above. And the correct option is unsolicited. Question number 15. The contents of job application letters are divided into dash parts 3, 2, 5, all of the above. And the correct option is 3. Question number 16. And dash refers to the biological details of somebody. Dash refers to the biological details of somebody. And the options are biodata, CV, resume, and all of the above. And the correct option is biodata. Question number 17. Dash refers to the documents used by person to present their background and skills. असं कोणतं डॉक्युमेंट आहे ज्याच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीचं बॅकग्राऊंड आणि स्किल्स प्रेझेंट होतात. ऑप्शन्स आर बायोडेटा, सी व्ही, रेज्युमे, ऑल ऑफ द अबव. अँड द करेक्ट ऑप्शन इज रेज्युमे. क्वेश्चन नंबर 18. डॅश रेफर्स टू द डॉक्युमेंट्स यूज्ड बाय पर्सन टू प्रेझेंट देअर बॅकग्राऊंड, एक्सपिरियन्स अँड स्किल्स. अशा कोणत्या डॉक्युमेंट्सच्या माध्यमातून आपण एखाद्या व्यक्तीचा बॅकग्राऊंड, एक्सपिरियन्स अँड स्किल्स सर्व गोष्टी प्रेझेंट करू शकतो. अँड द करेक्ट ऑप्शन इज सी व्ही. सी व्ही स्टँड्स फॉर. सी व्हीचा फुल फॉर्म काय आहे? करिक्युलम व्हिटे. करिक्युलम व्हिटे स्पेलिंग बघा जरा. कॅज्युअल व्हिटे अँड ऑल ऑफ द अबव. अँड द करेक्ट ऑप्शन इज करिक्युलम व्हिटे. Question number 20th, visava question. How many names are expected to be there in references? Jevas apan references deta asto tevha kiti lokanchi nava dena apekshit ahe. And the options are 2, 3, 1, 5. And the correct option for this question number 20th is 3. Jevas me references mun nava deta asta CV madhe tevas 3 lokanchi nava dena apekshit astat. Tar mitranno ya sarva video cha madhyamatun apan वेगवेगळ्या टॉपिक्सवरती 20-20 क्वेश्चन घेतलेले आहेत. साधारणपणे 100 क्वेश्चनचं आपण प्रॅक्टिस करतो आहे. तर आणि या सर्व माध्यमातून तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होईल असं मला वाटतं आहे. आय होप यू विल लाईक दिस व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना फायदा होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या व्हिडिओबद्दल कमेंट करायला विसरू नका. इथंच थांबूयात आपण, भेटूयात पुढच्या व्हिडिओसाठी. तोपर्यंत तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.